मित्रांनो, ज्या दोन माणसांना एकमेकांशिवाय श्वास घेणंही अवघड होतं, ते घटस्फोटापर्यंत कसे पोहोचले, ही कथा पूर्ण पहा आणि शेवटी सांगा चूक कुणाची होती. टेबलावर ठेवलेल्या त्या निळ्या रंगाच्या फाईलवर डिवोर्स असे मोठ्या अक्षरात लिहिले होते. समीर आणि अन्वी, जे कधीकाळी एकमेकांशिवाय जगण्याची कल्पनाही करू शकत नव्हते, आज एका सहीने कायमचे वेगळे होणार होते. घर शांत होते, पण त्या शांततेत खूप काही होतं. अव्यक्त भावना, जुन्या आठवणी आणि न मिटलेले वाद. सामान पॅक झालंय? समीरने कोरड्या आवाजात विचारले. हो, फक्त हा शेवटचा चहा करते आणि मग मी निघेन, अन्वीने स्वयंपाकघरातून उत्तर दिले. गेल्या 2 वर्षात त्यांच्यात संवाद कमी आणि वाद जास्त झाले होते. कॉर्पोरेट जगाच्या धावपळीत समीरचे कामाचे तास वाढले आणि अन्वीचे एकटेपण. कधीकाळी तासनतास गप्पा मारणारे हे जोडपे आता एकाच छताखाली अनोळखी व्यक्तींसारखे वावरत होते. अहंकाराच्या भिंती इतक्या उंच झाल्या होत्या की समोरच्या डोळ्यातले अश्रूही दिसत नव्हते. अन्वीने गॅसवर पाणी ठेवले. चहाची सवय दोघांनाही होती, पण आजचा चहा वेगळा होता. हा चहा प्यायल्यावर ते आम्हीमधून तू आणि मी होणार होते. चहा उकळू लागला तसा त्याचा सुगंध घरभर दरवळला. अन्वीने चहापत्ती टाकली आणि सवयीप्रमाणे आल्याचा तुकडा घेतला. तिने तो खलबत्त्यात कुटायला घेतला तेव्हा तिला आठवले, समीरला चहात जास्त आले आवडायचे. तो नेहमी म्हणायचा, अन्वी, तुझ्या हातच्या आल्याच्या चहाने माझा दिवसभराचा थकवा जातो. पण तिने विचार केला, आता काय फरक पडतो, आज तर शेवटचा दिवस आहे. त्याला जे आवडतं ते मी का करावं? पण तिचे हात थांबले नाहीत. तिने त्यात तेच आलं टाकलं जे त्याला आवडायचं आणि चहा केला. 2 कप चहा घेऊन ती हॉलमध्ये आली. समीर खिडकीबाहेर पाहत उभा होता. कदाचित तोही त्याच आठवणींतून जात असावा. चहा घे समीर, तिने कप पुढे केला. समीरने चहाचा पहिला घोट घेतला आणि तो थबकला. त्याला चहाची चव ओळखीची वाटत होती, खूप ओळखीची. त्याने अन्वीकडे पाहिले. तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या होत्या. तू अजूनही यात आलं टाकलंस अन्वी, जसं मला लागते तसं. त्याच प्रमाणात टाकलंयस जसं मला आवडायचं, समीर हळुवार आवाजात म्हणाला. अन्वी काहीच बोलली नाही. तिने फक्त मान खाली घातली. समीरला जाणीव झाली की ज्या नात्याला ते संपलंय म्हणत होते, तिथे अजूनही एकमेकांच्या आवडीनिवडी जपल्या जात होत्या. राग, चिडचिड आणि डिवोर्सच्या कागदांच्या मागे कुठेतरी ती काळजी अजूनही जिवंत होती. समीरने तो कप टेबलावर ठेवला आणि त्या फाईलकडे पाहिले. ज्या माणसाला आपण आता ओळखतच नाही असं तो म्हणत होता, तिने मात्र त्याच्या जिभेची चव आणि मनाची ओढ अजूनही ओळखली होती. तो म्हणाला, अन्वी, जर आपण एकमेकांच्या छोट्या छोट्या आवडी अजूनही लक्षात ठेवू शकतो, तर आपण पूर्ण आयुष्यभर का लक्षात ठेवू शकत नाही? हा चहा शेवटचा नाही, तर एका नवीन सुरुवात करण्याचा का नाही असू शकत? अन्वीने पाहिले, चहा अजूनही वाफाळलेला होता. नातंही कदाचित पूर्णपणे थंड झालं नव्हतं. डिवोर्सच्या कागदांवर सह्या करण्यासाठी पेन उचलण्याऐवजी समीरने तो चहाचा कप पुन्हा हातात घेतला. अन्वीने त्यात तेच आलं टाकलं होतं जे त्याला आवडायचं, कारण तिला नातंच संपवायचं होतं, पण त्याच्यावरचं प्रेम कसं संपवायचं हे तिला अजूनही समजलं नव्हतं. मित्रांनो, कधीकधी आपण नात्यात इतके गुंतलेलो असतो की आपल्याला वाटतं ते नातं संपलंय, पण खरं पाहिलं तर ते फक्त एका आल्याच्या चहासारख्या छोट्या छोट्या आवडीनिवडी जपण्याची वाट पाहत असतं. समीरच्या प्रश्नाने हॉलमध्ये पुन्हा एकदा शांतता पसरली. हा चहा शेवटचा नाही, तर एका नवीन सुरुवात करण्याचा का नाही असू शकत? हा प्रश्न अन्वीसाठी अनपेक्षित होता. तिने आपले ओले डोळे पुसले आणि खिडकीबाहेर पाहू लागली. समीर, फक्त एका चहाच्या कपाने 2 वर्षात तुझ्या जखमा दिल्यात, त्या भरून नाही निघू शकत, अन्वी हळू आवाजात म्हणाली. माहीत आहे ना, आपण रोज भांडायचो, एकमेकांवर ओरडायचो. तुला आठवतंय, मागच्या महिन्यात फक्त साधं जेवणाचं कारण होतं आणि त्या कारणावरून 3 दिवस आपण बोललो नव्हतो. समीरने टेबलावरची ती निळी फाईल उचलली आणि बाजूला सारली. तो अन्वीच्या जवळ गेला. मला सगळं आठवतंय अन्वी, मला तो राग आठवतोय, ते शांत राहणं आठवतंय. पण आज या चहाच्या चवीने मला काहीतरी वेगळं जाणवून दिलं. आपण भांडलो कारण आपल्या अपेक्षा होत्या, आपण चिडलो कारण आपल्याला एकमेकांचा वेळ हवा होता. पण या सगळ्या गोंधळात अन्वी, तू मला काय आवडतं हे विसरली नाहीस. अन्वीने स्मितहास्य केले, पण त्यात दुःख होते. आलं टाकणं ही माझी सवय होती समीर.
प्रेम नाही. समीरने तिचा हात हातात घेतला. सवयी त्याच उरतात अन्वी, ज्यांच्या मुळाशी प्रेम असतं. जर तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नसतं तर तू आज फक्त पाणी उकळून चहा दिला असतास. पण तू कष्ट घेतलेस, त्यात कुटलेलं आलं टाकलं, त्याचा स्वाद उतरवला. कारण तुला आजही मी समीर म्हणून महत्त्वाचा वाटतोस, फक्त घटस्फोटाची एक केस नंबर म्हणून नाही. अन्वीने समीरच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या डोळ्यात आज अहंकार नव्हता, तर होती एक भीती, तिला गमावण्याची. आपण ठरवलं होतं की आज कोर्टात जाऊन फायनल सही करायची. अन्वी म्हणाली. कोर्ट 11 वाजता उघडतं. समीरने घड्याळाकडे पाहत म्हटले, आपल्याकडे अजून 2 तास आहेत. हे 2 तास आपण वकील किंवा पतीपत्नी म्हणून नाही, तर 2 मित्र म्हणून घालवूया का? त्या समोरच्या बागेतल्या बाकावर बसून, जिथे आपण पहिल्यांदा भेटलो होतो. दोघेही खाली बागेत गेले. सकाळी 9ची कोवळी म्हणा अंगावर पडत होती. त्याच बाकावर बसल्यावर त्यांना आठवले की 5 वर्षांपूर्वी त्यांनी इथेच एकत्र राहण्याच्या आणाभाका घेतल्या होत्या. समीर बोलू लागला. माझं चुकलं अन्वी. मी ऑफिसच्या कामात इतका हरवलो की तुझ्या मनाचा विचारच करू शकलो नाही. मला वाटलं मी पैसे कमावतोय म्हणजे मी माझं कर्तव्य करतोय. पण घराला फक्त पैशांची नाही, तर माणसांची गरज असते. अन्वीचे डोळे पुन्हा भरून आले. आणि मीही फक्त तक्रारी करत राहिले. तुला समजून घेण्याऐवजी मी तुला दोष देत राहिले. आपण दोघेही जिंकण्याच्या नादात आपलं नातं हरवून बसलो होतो. वेळ वेगाने जात होती. 10:30 वाजले होते. वकिलाचा फोन समीरच्या खिशात वाजू लागला. स्क्रीनवर ॲडव्होकेट देशमुख असे नाव चमकत होते. समीरने फोनकडे पाहिले आणि मग अन्वीकडे. काय करायचं? समीरने विचारले. अन्वीने एक दीर्घ श्वास घेतला. तिने समीरच्या हातातून तो फोन घेतला आणि कट केला. आज आपण कोर्टात जायला नको, ती म्हणाली. समीरच्या चेहऱ्यावर एक चमक आली. म्हणजे तू घटस्फोट रद्द करतीयस? अन्वीने शांतपणे उत्तर दिले. नाही, मी घटस्फोट रद्द नाही करत आहे. मी फक्त आजचा दिवस स्वतःला आणि तुला देऊ इच्छिते. जर उद्या पुन्हा आपल्याला वाटलं की आपण एकत्र राहू शकत नाही, तर घटस्फोटाच्या कागद तयार आहेच. पण आज मला पुन्हा एकदा तुझ्यासोबत तो आल्याचा चहा प्यायचा आहे. पण यावेळी तो शेवटचा चहा नसेल. समीर आणि अन्वी बागेतून घराकडे परतले. ती निळी फाईल अजूनही टेबलावर होती, पण आता तिच्यावर चहाच्या कपाचा एक ओला गोल डाग पडला होता. तो डाग सांगत होता की कायदेशीर कागदांपेक्षा मानवी नात्यांचे डाग जास्त गडद असतात. अन्वीने पुन्हा किचनमध्ये जाऊन चहाचा आलं कुटायला सुरुवात केली. आज तिला जाणीव झाली होती की नातं तुटायला एक मोठा वाद पुरेसा असतो, पण नातं टिकवायला आल्याच्या चहासारखा एक छोटासा प्रयत्नही डोंगरा एवढा आधार देऊ शकतो. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? त्यांनी घटस्फोटाचा निर्णय कायमचा रद्द केला असेल, की हा फक्त एक तात्पुरता भावनिक ओलावा होता? दुपारचे 2 वाजले होते. टेबलावरची ती निळी फाईल आता समीर आणि अन्वी दोघांकडे बघून जणू उपहास करत होती. वकिलांचे 5 मिसकॉल्स फोनवर येऊन गेले होते. वातावरणात एक प्रकारचा तणाव होता, पण तो भांडणाचा नव्हता, तर एका मोठ्या निर्णयाचा होता. अन्वी, आपण हे का करतोय? समीरने शांतपणे विचारले. फक्त आठवणींच्या जोरावर आपण पुढचं आयुष्य काढू शकू का? अन्वीने फाईल उचलली आणि उघडली. पहिल्याच पानावर दोघांचे फोटो आणि खाली सह्यांसाठी रिकामी जागा होती. तिने पेन हातात धरले. तिचे हात थरथरत होते. समीर, आठवणींच्या जोरावर आयुष्य नाही निघत हे खरं आहे, पण आठवणी हे सांगायला पुरेशा असतात की आपण एकमेकांसाठी कधीतरी योग्य होतो. आणि जर आपण तेव्हा योग्य होतो, तर आता अयोग्य कसे झालो? समीरने काही बोलण्यापूर्वीच अन्वीने पेन चालवले. समीरला वाटले तिने सही केली. त्याचे हृदय धडधड करू लागले. पण जेव्हा त्याने कागदाकडे पाहिले, तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. अन्वीने सही केली नव्हती, तर तिने त्या डिव्होर्स शब्दावर एक मोठी फुली मारली होती आणि खाली लिहिले होते की आणखी एक प्रयत्न करायला काय हरकत आहे. अन्वी, हे काय केलंस? समीरने आश्चर्याने विचारले. समीर, आज सकाळी चहा बनवताना जेव्हा मी त्यात आलं टाकलं, तेव्हा मला जाणवलं की तुझ्या सवयींचा मी तिरस्कार नाही करत, उलट त्या सवयी जपण्यातच माझं अस्तित्व आहे. आपण घटस्फोट घेऊन मोकळे होऊ,
पण दुसऱ्या कोणासाठी चहा बनवताना जर मी पुन्हा असंच आलं कुठलं तर त्या प्रत्येक कपात मला तुझाच चेहरा दिसेल. मग हा घटस्फोट घेऊन काय उपयोग? समीरचे डोळे पाणावले. त्याने अन्वीच्या हातातून पेन घेतले आणि त्या कागदाच्या मागच्या बाजूला एक छोटा चहाचा कप रेखाटला. आजपासून, समीर म्हणाला, हा चहा फक्त तुझी जबाबदारी नसेल. उद्या सकाळी मी चहा बनवेन. कदाचित मला तुझ्यासारखं आलं कुठून चहा बनवता येणार नाही, पण मी प्रयत्न नक्की करेन. त्यांनी तो कागद फाडून कचऱ्याच्या डब्यात टाकला नाही. त्याऐवजी समीरने तो फाईलमध्ये तसाच ठेवला. हे आपल्याला आठवण करून देईल की आपण किती जवळून परत आलो आहोत. जेव्हा पुन्हा भांडण होईल तेव्हा हा फुली मारलेला कागद आपल्याला सांगेल की आपण एकमेकांसाठी किती महत्त्वाचे आहोत. त्यांनी एकमेकांचा हात धरला. घराबाहेर पावसाची रिमझिम सुरू झाली होती. त्याचवेळी अन्वीच्या आईचा फोन आला. हो आई, आम्ही येतोय जेवायला, दोघंही सोबत येतोय, समीरने फोनवर उत्तर दिले. समीर आणि अन्वी घराबाहेर पडले. जाताना अन्वीने किचनकडे वळून पाहिले. तिथे गॅसवर तो रिकामा चहाचा पातेला पडला होता. त्या पातेल्यात आल्याचे काही कण अजूनही शिल्लक होते. लोक म्हणतात की नाती काचेसारखी असतात, एकदा तडा गेला की जोडता येत नाहीत. पण समीर आणि अन्वीने सिद्ध केलं की नातं हे काचेचं नाही तर मातीच्या कपासारखं असतं. जर त्याला तडा गेला तर प्रेमाच्या ओलाव्याने त्याला पुन्हा आकार दिला जाऊ शकतो. आजचा तो चहा खरोखरच शेवटचा ठरला, पण तो नात्याचा शेवटचा नाही तर त्यांच्यातील दुराव्याचा आणि अहंकाराचा तो शेवटचा चहा होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? नात्यात एक संधी देणं नेहमीच योग्य असतं का, की काही वेळा वेगळं होणंच चांगलं असतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कथा कशी वाटली, म्हणजे चांगली वाईट तेही सांगा. आम्ही कमेंटची नक्की वाट पाहू. त्यासाठी आमच्या विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.